नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभय ईश्वर भन्साली पॅसिफिक कोचिंग क्लासेस नेर या बॅनर खाली आज तुम्हाला रिफ्रॅक्शन ऑफ लाईट शिकवणार आहे आणि अतिशय सोपा कन्सेप्ट आहे. संकल्प जर तुम्ही केला तर तुम्हाला नक्कीच कळेल आणि तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आयुष्यात तुम्हाला यशच हवं आहे. ठीक आहे, तर मग चला आपण चालू करूया आपलं रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. तर सगळ्यात प्रथम आपल्याला इथे पाहायला मिळतो सिलॅबस. या सिलॅबसमध्ये फक्त तुम्हाला 4च पॉइंट दिलेले आहेत. पहिला पॉइंट आहे रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. मग यात तुम्हाला समजा रिफ्रॅक्शन ऑफ लाईटची डेफिनेशन ती सांगायची आहे. रिफ्रॅक्शन म्हणजे अपवर्तन, प्रकाशाचं अपवर्तन. याची व्याख्या तुम्हाला सांगायची आहे, याची व्याख्या तुम्हाला लिहायची आहे आणि पेपरमध्ये कधी कधी ही 1 मार्काला विचारलेली असते 10व्या वर्गात. तर तुम्हाला स्पेशली रिफ्रॅक्शन ऑफ लाईट मध्ये ती व्याख्या लर्न करायची आहे. त्यानंतर आहेत लॉज ऑफ रिफ्रॅक्शन, प्रकाश अपवर्तनाचे नियम. ते कोणकोणते आहेत ते आपल्याला अभ्यासायचे आहेत. त्याच्यानंतर आहे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. हा इंडेक्स म्हणजे दुसरं तिसरं काहीच नसून 2 ट्रान्सपरंट मीडियम मध्ये जे अँगल बनतात त्या अँगलचा एक पर्टिक्युलरली रेशो आहे आणि त्या रेशोलाच आपण रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असं म्हणतो आणि तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. चौथा पॉइंट आहे डिस्पर्शन ऑफ लाईट. यात आपल्याला शिकायचं आहे प्रकाशाचं अपवर्तन होऊन निसर्गात आपल्याला कोणते कोणते फेनॉमिनॉन पाहायला मिळतात, जसे इंद्रधनुष्य बनणे इत्यादी. तर हे आपल्याला ते सगळे अभ्यासायचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. या युनिटच्या सुरुवातीलाच त्यांनी एक प्रयोग दिलेला आहे. 2 प्रयोग दिलेले आहेत त्यांनी, पण त्यातला आपण पहिला प्रयोग अभ्यासू. पहिल्या प्रयोगात त्यांनी सांगितलेलं आहे ऍक्टिव्हिटी फर्स्ट, टेक अ ट्रान्सपरंट ग्लास अँड फिल इट विथ वॉटर. एक ट्रान्सपरंट ग्लास घ्यायचा आहे, काचेचा गिलास घ्यायचा आहे आणि त्याला पाण्याने भरायचा आहे, जसं ह्या डायग्राम मध्ये दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आहे डीप सम पोर्शन ऑफ पेन्सिल व्हर्टिकली इन वॉटर. एक पेन्सिल घ्यायची आहे आणि ती व्हर्टिकली त्या पेन्सिलला त्या पाण्यात डुबवायची आहे आणि ऑब्झर्व द थिकनेस ऑफ पोर्शन ऑफ द पेन्सिल इन वॉटर. आणि त्या पेन्सिलची जाडी आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जसे आपल्याला या पाण्यात इथे दिसत आहे, इथे ही पेन्सिल जरी इन्क्लाइन असेल, व्हर्टिकली एकदम डाऊनवर्ड नसेल, तरी आपल्याला इथे दिसू शकते हवेतली पेन्सिलची जाडी थोडी कमी आहे आणि पाण्यातली पेन्सिलची जाडी थोडी जास्त आहे. त्यानंतर तिसरा पॉइंट आहे नाउ कीप द पेन्सिल इन्क्लाइन टू वॉटर सरफेस अँड ऑब्झर्व इट्स थिकनेस. नाउ कीप द पेन्सिल इन्क्लाइन टू वॉटर सरफेस. वॉटर सरफेसला थोडीशी आपल्याला तिरपी ठेवायची आहे, वॉटर सरफेस लक्षात ठेवून, आणि त्याचं थिकनेस आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. जसं इथे या डायग्राम मध्ये दिलेलं आहे, ही इन्क्लाइन करून ठेवलेली आहे पेन्सिल आणि आपल्याला दिसते की ज्या इथे वरतं एक हवा हे माध्यम आहे आणि दुसरं आतमध्ये पाणी हे माध्यम आहे. ह्या 2 मीडियम मध्ये प्रकाशाचं अपवर्तन झाल्यामुळे आपल्याला ही पेन्सिल जिथे हे दोनही मीडियम मिळतात तिथे तुटल्यासारखी वाटते. पहा, इन फर्स्ट केस द पोर्शन ऑफ द पेन्सिल इनसाइड द वॉटर appears to be thicker than the portion above the water. या पहिल्या केसमध्ये आपल्याला पेन्सिलची जाडी ही हवेत कमी आहे आणि पाण्यात ती आपल्याला जास्त जाड दिसत आहे. तर दुसऱ्या केसमध्ये द पेन्सिल appear to be broken near the surface of water. या सरफेस जवळ आपल्याला ती तुटल्यासारखी वाटते. त्यानंतर त्यांनी दुसरी ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. ऍक्टिव्हिटी दुसरी सांगत आहे की कीप अ 5 रुपीज कॉइन इन अ मेटॅलिक व्हेसल. एक आपल्याला धातूचा प्याला घ्यायचा आहे आणि त्यात 5 रुपयाचा कॉइन टाकायचा आहे, जसं इथे टाकलेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, स्लोली गो अवे फ्रॉम द व्हेसल. त्या व्हेसल पासून आपल्याला दूर दूर जायचं आहे. तो 5 रुपयाचा कॉइन आपल्याला दिसत होता, आपण मागे मागे जात आहे. स्लोली गो अवे फ्रॉम द व्हेसल. स्टॉप ॲट प्लेस व्हेन द कॉइन डिसअपियर. जिथे तुमचा कॉइन डिसअपियर झाला तिथे तुम्हाला थांबायचं आहे. कीप लुकिंग इन द डायरेक्शन ऑफ द कॉइन. त्या कॉइनच्याच दिशेनं पाहत राहायचं आहे. आस्क अ फ्रेंड टू स्लोली फिल वॉटर इन द व्हेसल. तुमच्या एका मित्राला त्या व्हेसलमध्ये पाणी टाकायला सांगायचं आहे. यू विल बी एबल टू सी द कॉइन वन्स द लेवल ऑफ वॉटर रिचेस अ सर्टन हाईट.
एका सर्टन हाईट पर्यंत त्या पाण्याची लेवल आली की तो तुम्हाला कॉइन दिसायला सुरुवात होईल. असं कशामुळे झालं? तर फक्त प्रकाशाच्या अपवर्तनामुळे झालं. लाईट चेंजेस इट्स डायरेक्शन व्हेन गोइंग फ्रॉम वन ट्रान्सपरंट मीडियम टू अनदर ट्रान्सपरंट मीडियम. प्रकाश हे एका ट्रान्सपरंट मीडियम मधून दुसऱ्या ट्रान्सपरंट मीडियम मध्ये जाताना आपली दिशा बदलतो आणि त्या बदलालाच आपण रिफ्रॅक्शन ऑफ लाईट असे म्हणतो. डेफिनेशन काय आहे? लाईट चेंजेस इट्स डायरेक्शन व्हेन गोइंग फ्रॉम वन ट्रान्सपरंट मीडियम टू अनदर ट्रान्सपरंट मीडियम. दिस इज कॉल्ड रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. आता आपल्याला लॉज ऑफ रिफ्रॅक्शन शिकायचे आहे. त्याच्या आधी आपल्याला थोडंसं एक डायग्राम लक्षात ठेवावी लागेल. इथे तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल की हा ग्लास स्लॅब आहे. काय आहे? ग्लास स्लॅब. ग्लास स्लॅब म्हणजे एक काचेचा जाडा चौकोन ठोकळा आपण तो एका फ्लॅट प्लॅटफॉर्मवर ठेवलेला आहे आणि त्यावर आपण काय करत आहे? एका बाजूनी लेझर रे त्यावर काय करत आहे? स्ट्राईक करत आहे. तो लेझर रे जेव्हा स्ट्राईक होतो तर त्या पॉइंटला एका पर्टिक्युलर पॉइंटला तो त्या काचेच्या आतमध्ये जातो तो लेझर रे आणि ज्या पॉइंटला तो आतमध्ये चाललेला आहे तो हा एन पॉइंट आहे. जाताना तो सरळ जायला पाहिजे होता पण तो काय झालेला आहे? तर तो थोडा बेंड झालेला आहे. बघूया आपण. सगळ्यात पहिला आहे लॉज ऑफ रिफ्रॅक्शन मध्ये. लेट अस स्टडी द लाईट रेज एंटरिंग अ ग्लास स्लॅब फ्रॉम एअर ॲज शोन इन फिगर. हियर AN इज द इन्सिडंट रे. हा A टू N पर्यंत हा काय आहे? इन्सिडंट रे आहे आणि N पासून तर B पर्यंत हा जो आहे हा काय आहे? हा रिफ्रॅक्टेड रे आहे. हा इन्सिडंट रे याला आपण म्हणतो मराठीत आपाती किरण आणि याला म्हणतो आपण अपवर्तित किरण. हा आपाती किरण म्हणजे इन्सिडंट रे आणि अपवर्तित किरण म्हणजे रिफ्रॅक्टेड रे. मग आता इथे काय झालं? इन्सिडंट रे अँड रिफ्रॅक्टेड रे ऍट द पॉइंट ऑफ इन्सिडन्स N. हा इन्सिडंट रे आणि हा रिफ्रॅक्टेड रे हा N पॉइंटला आर ऑन द अपोजिट साइड ऑफ द नॉर्मल. हा जो आहे आपण इथून ही सरळ रेषा काढलेली आहे N पॉइंटला 90 डिग्रीचा अँगल धरून आपण ही रेषा काढलेली आहे, त्याला आपण म्हटलं नॉर्मल. आणि त्या नॉर्मलच्या बिलकुल नॉर्मलला तिथे लागूनच N नावाचा पॉइंट आहे आणि त्या N नावाच्या पॉइंटवर इन्सिडंट रे आणि रिफ्रॅक्टेड रे हे दोनही अपोजिट साइडला आहेत. अँड इन्सिडंट रे, नॉर्मल आणि रिफ्रॅक्टेड रे हे तीनही एकाच प्लेन मध्ये राहतात. हा पहिला नियम आहे. द इन्सिडंट रे, नॉर्मल अँड द रिफ्रॅक्टेड रेज ऑलवेज लाईज इन अ सेम प्लेन. एकाच प्लेन मध्ये एकाच प्रतलात ते तीनही राहतात. इन्सिडंट रे म्हणजे आपाती किरण, नॉर्मल आणि रिफ्रॅक्टेड रे म्हणजे अपवर्तित किरण हे तीनही एकाच प्रतलात राहतात. दुसरा नियम आहे फॉर अ गिवन पेअर ऑफ मीडिया, हियर एअर अँड ग्लास. इथं हे दोन मीडियम आहेत. या काचाच्या बाहेर निघालं तर हवा आहे आणि या काचाच्या आतमध्ये सगळा ग्लास भरलेला आहे, काच आहे तो पूर्ण. तर इथे दोन मीडिया आहे आणि या दोन मीडियामध्ये त्याच्या आधी आपल्याला टर्मिनॉलॉजी बघायची आहे. इन्सिडंट रे हा जेव्हा या नॉर्मल पासून काहीतरी अँगल बनवत आहे ना, तो आपण छोट्या आय नी दाखवलेला आहे. वी कॅन डिनोट द अँगल ऑफ इन्सिडंट बाय द स्मॉल लेटर आय. जो नॉर्मल पासून तर इन्सिडंट रे पर्यंतचा जो अँगल आहे त्या अँगलला आपण अँगल ऑफ इन्सिडंट म्हणतो आणि नॉर्मल पासून त्या ग्लास स्लॅब मध्ये आतमध्ये नॉर्मल पासून तर रिफ्रॅक्टेड रे पर्यंतचा जो अँगल आहे त्याला आपण अँगल ऑफ रिफ्रॅक्शन म्हणतो. आणि दुसरा नियम हा आहे की ह्या एअर आणि ग्लास या दोन मीडियम साठी हा आय आणि हा आर यांचा रेशो हा फिक्स असतो, हा कधीही बदलत नाही. हाच आपला दुसरा नियम आहे. फॉर अ गिवन पेअर ऑफ मीडिया, हियर
air and glass, the ratio of the sin I to the sin R is constant. sin I आणि sin R यांचा जो रेशो आहे हा नेहमी कॉन्स्टंट असतो. हियर इज द I इज द अँगल ऑफ इन्सिडंट अँड R इज द अँगल ऑफ रिफ्रॅक्शन. आता आपल्याला पाहायचं आहे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, द चेंज इन द डायरेक्शन ऑफ द लाईट रेज व्हाईल एंटरिंग डिफरंट मीडिया इज डिफरंट. कोणत्या मीडियम मधून तो कोणत्या मीडियम मध्ये जात आहे, लाईट रेज एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये जाताना तो आपला काहीतरी पाथ चेंज करतो आणि हा पाथ चेंज करण्याचा जो रेशो आहे तो त्या मीडियमला फिक्स आहे. इट इज रिलेटेड टू द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मीडियम. इट इज रिलेटेड टू द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मीडियम. The value of the refractive index is different for the different media and also for the different colors of the same medium. जर एक मीडियम आहे, जर समजा मी एअर आणि ग्लास असे हे दोन मीडियम घेतले आणि यातून जर समजा मी येलो कलरचा लाईट जर पास केला तर त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा फिक्स आहे. जर मी त्याच ठिकाणी त्याच मीडियम मध्ये त्याच मीडियमच्या पेअर मध्ये जर रेड कलरचा लाईट पास केला तर त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काहीतरी वेगळाच राहील. मीडियम कॉन्स्टंट आहेत पण लाईटचा कलर बदलला आणि ह्या लाईटचा कलर बदलल्यामुळे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सुद्धा बदलला. कधी कधी जर समजा आपण लाईट घेतलेला आहे आणि जर पेअर मीडियाच्या जर पेअर बदलवल्या तरीही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स बदलतो. इथे पहा, इथे काय झालेलं आहे, हा इन्सिडंट रे. इन्सिडंट रे म्हणजे आपाती किरण, हवेतून येणारा प्रकाशाचा किरण हा या पॉइंटला एन नावाच्या पॉइंटला टच होतो ग्लासवर आणि तिथून तो ग्लासमध्ये आतमध्ये जातो आणि तो जो किरण आहे त्या किरणचा आपण जो रस्ता आहे त्याला आपण म्हटलं रिफ्रॅक्टेड रे म्हणजे अपवर्तित किरण. हे अपवर्तित किरण जो आहे आणि त्या एन नावाच्या पॉइंटवर या ग्लासला जर आपण पकडून 90 डिग्रीचा अँगल घेऊन जर सरळ रेषा काढली तर त्याला आपण नॉर्मल असे म्हणतो. आणि हा इन्सिडंट रे जो आहे ह्या नॉर्मल पासून काहीतरी एक अँगल बनवतो, त्याला अँगल ऑफ इन्सिडन्स म्हणतो. आणि या आतमधल्या ग्लास लॅम्पमधल्या आतमधल्या नॉर्मल पासून हा रिफ्रॅक्टेड रे हा काहीतरी अँगल बनवतो, त्याला आपण अँगल ऑफ रिफ्रॅक्शन म्हणतो. आणि साइन आय आणि साइन आर यांचा रेशो हा गिवन मीडियासाठी कॉन्स्टंट असतो. हा रेशो कधीही बदलत नाही. पण जर समजा हा बदलू शकतो जर इथे आपण प्रकाशाचा कलर बदलवला तर, किंवा मग ही एअर आणि ग्लास हे दोन मीडियम आहेत, जर तुम्ही वॉटर आणि ग्लास घेतला तर तिथे काहीतरी रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स वेगळा राहील त्याच प्रकाशाचा. समजलं? मग आता पहा, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हे काहीच नसून रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा आपण नेहमी एन नी दाखवतो, स्मॉल एन नी, आणि त्याला आपण काय म्हटलं, सी अपॉन व्ही. सी म्हणजे काय, व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन व्हॅक्यूम आणि व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन मीडियम. या एअर मध्ये जेवढी व्हेलॉसिटी आहे लाईटची, त्या लाईटच्या व्हेलॉसिटीला जर आपण या मीडियम मधल्या व्हेलॉसिटीनं जर त्याच लाईटच्या त्या मीडियम मधल्या लाईटच्या व्हेलॉसिटीनं जर डिवाइड केलं तर आपल्याला जे कॉन्स्टंट मिळेल त्याला आपण रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणतो. हा फॉर्म्युला जो आहे तो ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा आहे. The refractive indices of the some substance with respect to vacuum are given in the table. काही मीडियाचे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इथे दिलेले आहेत जे व्हॅक्यूमला अनुसरून आहेत, म्हणजे ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असतील. फॉर एक्झाम्पल आहे एअर. एअरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1.0003 एअरचा. त्यानंतर आहे फ्यूज क्वार्ट्सचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.46. कार्बन डायसल्फाइड याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.63. कार्बन डायसल्फाइड
याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.63. आईसचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.31. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे एअरचा आहे 1.0003, आईसचा आहे 1.31, टर्पेंट ऑइलचा आहे 1.47, डेन्स फ्लिंट ग्लास याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.66, वॉटरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.33, बेन्झिनचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.50, रुबीचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.76, अल्कोहोलचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.36. पहा इथे लक्षात काय ठेवायचं आहे तुम्हाला, वॉटरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.33, बेन्झिनचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.50, रुबीचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.76 आणि अल्कोहोलचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.36. क्राउन ग्लास याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.52, सफायर याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.76. सफायर, रुबी हे सगळे जेमस्टोन आहेत जे आपण खडे घालतो ना हातात ग्रहांचे, त्यांचे नाव आहेत ती रुबी आणि सफायर. केरोसिनचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.39. रॉक सॉल्ट याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 1.54. डायमंडचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे 2.42. डायमंडचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 2.42. The refractive index of a medium with respect to vacuum is called as its absolute refractive index. जर आपण एक मीडियम व्हॅक्यूम घेतला आणि दुसरा मीडियम जर समजा मला डायमंडचा काढायचा आहे तर डायमंडचा एक मीडियम मी घेतला व्हॅक्यूम आणि दुसरा मीडियम आहे त्या डायमंडचा आतमधला भाग, तर त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आपल्याला जो मिळतो व्हॅक्यूम आणि तो सबस्टन्स याच्यातला जो आपल्याला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणतो यालाच आपण म्हणतो ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ अ मीडियम विथ रिस्पेक्ट टू व्हॅक्यूम इज कॉल्ड इट्स ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड्स ऑन द वेलॉसिटी ऑफ द लाईट इन द मीडियम. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कशावर डिपेंड राहील तर त्या लाईटच्या व्हेलॉसिटीवर, त्या मीडियम मध्ये त्या लाईटची व्हेलॉसिटी किती आहे याच्यावर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड राहील. लेट द व्हेलॉसिटी ऑफ द लाईट इन मीडियम 1 बी v1. जर समजा एखाद्या लाईटची व्हेलॉसिटी मीडियम 1 मध्ये v1 असेल आणि मीडियम 2 मध्ये ती v2 असेल तर आपल्याला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कसा मिळेल, तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा फॉर्म्युला आपल्याला काय होता, द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम इज 2n1 is equal to the ratio of the velocity of the light in medium 1 to that in medium 2. इथे आपल्याला 2n1 म्हणजे इथे एअर न राहता इथे व्हॅक्यूम आहे, या व्हॅक्यूम मध्ये लाईटची काहीतरी व्हेलॉसिटी असेल, ती किती आहे v1 आणि आपला सेकंड मीडियम आहे ग्लास. वरचा मीडियम होता आपला व्हॅक्यूम आणि खालचा मीडियम होता आपला ग्लास. तर आपल्याला ग्लासचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढायचा आहे, म्हणजेच ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढायचा आहे. आणि अशा वेळेस आपल्याला इम्पॉर्टंट आहे ग्लास, म्हणून आपण कशाने दाखवतो 2n1, म्हणजे आपण ग्लासचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढत आहे व्हॅक्यूमच्या कंपॅरिझन मध्ये. आणि इथे आपण काय म्हटलेलं आहे, v1 हा व्हॅक्यूम मध्ये लाईटचा स्पीड आहे आणि त्या ग्लास मधून तो पास होताना त्याची व्हेलॉसिटी आहे v2 एवढी. तर आपल्याला काय मिळेल, 2n1 इज इक्वल टू velocity of the light in medium first, that is v1, divided by the velocity of light in medium second, that is v2. म्हणजे 2n1 refractive index of the glass, absolute refractive index of the glass is v1 upon v2. Similarly, the refractive index of the medium 1 with respect to medium 2,
जर आपल्याला मीडियम 1 चा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स महत्वाचा आहे आणि मीडियम 2 हा आपण कॉन्स्टंट ठेवलेला आहे, तर आपल्याला याच्या बिलकुल उलट करावं लागेल. 1n2 1n2 रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1n2 म्हणजे आपल्याला पहिला मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आपल्याला हवा आहे, तो महत्वाचा आहे. तर आपल्याला घ्यावं लागेल व्हेलॉसिटी ऑफ द लाईट इन मीडियम सेकंड v2 अपॉन व्हेलॉसिटी ऑफ द लाईट इन मीडियम फर्स्ट. हे दोनही फॉर्म्युले बिलकुल एकमेकाच्या विरुद्ध आहेत. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द 2n1 मी आधी सेकंड मीडियम घेतला, n हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स दाखवतो, आणि त्याच्यानंतर फर्स्ट मीडियम घेतला. तर जो मी नंतर फर्स्ट मीडियम घेतलेला आहे त्याला मी न्यूमरेटर मध्ये ठेवलं व्हेलॉसिटी ऑफ द लाईट इन मीडियम फर्स्ट, आणि त्याला डिवाइड केलं व्हेलॉसिटी ऑफ द लाईट इन मीडियम सेकंडनी. जर समजा मी फर्स्ट मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मला हवा आहे सेकंडच्या कंपॅरिझन मध्ये, तर मी सेकंडची जी व्हेलॉसिटी आहे लाईटची v2 याला डिवाइड केलं फर्स्टच्या व्हेलॉसिटीनी. कळलं? पहा, इफ द फर्स्ट medium is vacuum, then the refractive index of the medium 2 is called as the absolute refractive index and it is written as n. absolute refractive index आपण n नी दाखवतो. जर पहिला मीडियम व्हॅक्यूम असेल, एअर असेल तर नाही, व्हॅक्यूम असेल तर मग आता रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज ऑलवेज डिनोटेड बाय द स्मॉल लेटर n इज इक्वल टू velocity of the light in vacuum 1 divided by velocity of the light in medium 2. The speed of the light in vacuum is commonly denoted by c. आपण लाईटचा व्हॅक्यूम मधला स्पीड नेहमी स्मॉल c नी दर्शवतो. कशाने दर्शवतो? स्मॉल c नी. आणि तो जवळपास असतो 29,97,92,458 मीटर पर सेकंद. किती असतो तो? 29,97,92,458 मीटर पर सेकंद. म्हणजेच 29,97,92,458 मीटर पर सेकंद. एका सेकंदात तो लाईट व्हॅक्यूम मधून 29,97,92,458 मीटर दूर निघून जाऊ शकतो. एवढी त्याची व्हेलॉसिटी राहते, ज्याला आपण जवळपास म्हणतो 3,00,000 किलोमीटर पर सेकंद. व्हॅक्यूम मधला लाईटचा स्पीड असतो 3,00,000 किलोमीटर पर सेकंद. फॉर एक्झाम्पल, for visible light, the refractive index of the glass is typically around 1.5. Light in glass travel at c divided by 1.5. Light in a glass travel at c divided by 1.5. जर समजा आपण विजिबल लाईटची गोष्ट जर केली आणि त्यातही एक मीडियम जो आहे तो आपला व्हॅक्यूम आहे आणि दुसरा मीडियम तो आपला ग्लास आहे आणि ग्लासचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1.5 असतो, तर मग आपल्याला काय कळेल की जवळपास 3,00,000 किलोमीटरला आपण 1.5 नी जर डिवाइड केलं तर तो आपल्याला मिळते 2,00,000 किलोमीटर पर सेकंद. अप्रॉक्सिमेट आहे हे सगळं कॅल्क्युलेशन, पण ग्लास मधून त्याचा स्पीड, त्या लाईटची व्हेलॉसिटी ही जवळपास 2,00,000 असेल. व्हॅक्यूम मध्ये किती होती? 3,00,000. इन्सिडेंट रेची होती 3,00,000 आणि आता तो त्या ग्लास मधून पास होत आहे तेव्हा त्याची व्हेलॉसिटी राहील 2,00,000 किलोमीटर पर सेकंद. The refractive index of the air for visible light is about 1.0003. So the speed of the light in air is about 2,99,700 किलोमीटर पर सेकंद. जर समजा आपण एअरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स पाहाला व्हॅक्यूमच्या कंपॅरिझन मध्ये, तर तो असतो 1.0003. 1.0003 म्हणजेच याचा अर्थ त्या लाईटचा व्हेलॉसिटी असेल, त्या लाईटची एअर मधली व्हेलॉसिटी असेल 2,99,700 किलोमीटर पर सेकंद.
विच इज अबाउट 90 किलोमीटर पर सेकंद. म्हणजे ती जवळपास किती असेल? 90 किलोमीटर पर सेकंद. कशाने कमी आहे ती? व्हॅक्यूमच्या कंपॅरिझन मध्ये 90 किलोमीटर पर सेकंद एवढ्या स्पीड एअर मध्ये तो लाईट एंटर होताना कमी होतो. इथे पहा, इथे आपल्याला छोटेसे बेसिक कन्सेप्ट दिलेले आहेत. 3 लॉज दिलेले आहेत रिफ्रॅक्शनचे. इथे काय दिलेलं आहे? इथे हा इन्सिडंट रे आहे, हा रिफ्रॅक्टेड रे आहे आणि आपल्याला हा एन नावाचा पॉइंट दिसत आहे. नॉर्मल काढलेला आहे आपण. या नॉर्मल पासून तर इन्सिडंट रे कडचा जो अँगल आहे त्याला आपण अँगल ऑफ इन्सिडंट म्हटलं आणि या नॉर्मल पासून ग्लास स्लॅबच्या आतमध्ये नॉर्मल पासून तर रिफ्रॅक्टेड रे पर्यंतचा जो अँगल आहे जो स्मॉल आर नी दाखवलेला आहे त्याला आपण अँगल ऑफ रिफ्रॅक्शन म्हटलं. आणि इथे आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे? एअर हा रेअरर मीडियम आहे आणि ग्लास हा डेन्स मीडियम आहे. एअर रेअरर मीडियम, रेअरर म्हणजे काय? तो थोडासा विरळ आहे आणि ग्लास हा खूप घट्ट आहे. हवेच्या कंपॅरिझन मध्ये ग्लास घट्टच राहणार आहे. तर मग अशा वेळेस याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जो आहे तो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सही फिक्सच असेल. साइन आय अपॉन साइन आर हाही फिक्सच असेल. पण इथे आपल्याला काय कळते? इथे आपल्याला कळत आहे इन्सिडंट रे आला तो असा सरळ निघाला पाहिजे होता, इथून असा सरळ निघाले पाहिजे होता, पण तो कुठे झुकलेला आहे? तर तो नॉर्मल कडे झुकलेला आहे. मग आपण असं म्हणू शकतो व्हेन अ लाईट रे पासेस फ्रॉम द रेअरर मीडियम, व्हेन अ लाईट रे इन्सिडंट रे, when a incident ray passes from the rarer medium to the denser medium, it bend towards the normal. जेव्हा रेअरर मीडियम मधून डेन्सर मीडियम मध्ये लाईट रे येतो तेव्हा तो नॉर्मल कडे थोडासा बेंड होतो. म्हणजे अँगल ऑफ रिफ्रॅक्शन हे थोडंसं कमी असेल अँगल ऑफ इन्सिडन्स पेक्षा. दुसरा नियम आहे, जर समजा डेन्सर मीडियम मधून तो लाईट निघून जर रेअरर मीडियम मध्ये जात असेल, डेन्सर मीडियम मधून तो लाईट रे निघून रेअरर मीडियम मध्ये जात असेल तर तेव्हा अँगल ऑफ इन्सिडन्स लहान असतो आणि अँगल ऑफ रिफ्रॅक्शन मोठा असतो. मग याला आपण असं सुद्धा म्हणू शकतो व्हेन अ लाईट रे पासेस फ्रॉम डेन्सर मीडियम टू रेअरर मीडियम, इट बेंड्स अवे फ्रॉम द नॉर्मल. इथे आपल्याला दिसत आहे हा इथून रे आलेला आहे तर तो असा सरळ जायला पाहिजे होता असा इथे, पण तो कुठे गेलेला आहे? या नॉर्मल पासून दूर गेलेला आहे. म्हणून आपण काय म्हटलं? व्हेन लाईट रेज पासेस फ्रॉम द डेन्सर मीडियम टू द रेअरर मीडियम, इट गेट बेंड्स अवे फ्रॉम द नॉर्मल. इट गेट बेंड्स अवे फ्रॉम द नॉर्मल. तिसरा नियम आहे, जर इन्सिडंट रे हा त्या नॉर्मल मधूनच जात असेल तर तो कुठेही बेंड न होता तो सरळ निघून जातो. व्हेन अ लाईट रे इज incident normally at the boundary between the two media, it does not change its direction, hence does not get refracted. Whenever the incident ray strike at a normal, then it can't change its path and it passes from the glass slab as it enter. तो नॉर्मल कडेही जात नाही, नॉर्मलच्या दूरही जात नाही, तो सरळ आला सरळ निघून जातो. हे आपले 3 नियम आहेत. आता आपल्याला पाहायचा आहे फेनॉमेनॉन ट्विंकलिंग ऑफ स्टार, ताऱ्यांचे लुकलुकणे. तारे का बरं लुकलुकतात? तर पहा इथे काय म्हटलेलं आहे, द लाईट रेज कमिंग फ्रॉम द डिस्टंट ऑब्जेक्ट. इथे लाईट रेज दिसत आहेत, ह्या लाईट रेज आपल्याला दिसत आहेत, हे डिस्टंट ऑब्जेक्ट आहेत. या डिस्टंट ऑब्जेक्ट मधून येणारे लाईट रेज याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि याला पाहून डेफिनेशन रिपीट करायची आहे. द लाईट रेज कमिंग फ्रॉम द डिस्टंट ऑब्जेक्ट अपीयर टू बी कमिंग फ्रॉम द इमेज ऑफ द ऑब्जेक्ट. द लाईट रेज कमिंग फ्रॉम द डिस्टंट ऑब्जेक्ट अपीयर टू बी कमिंग फ्रॉम द इमेज ऑफ द डिस्टंट ऑब्जेक्ट. इमेज ऑफ द ऑब्जेक्ट, या ऑब्जेक्टच्या इमेज मधून आपल्याला ते निघालेले लाईट रेज वाटत आहे.
या इमेज आहे, हे आपला डिस्टंट ऑब्जेक्ट आहे आणि ही आपली इमेज आहे. या इमेज मधून लाईट रेज निघाल्यासारखे वाटत आहेत इनसाइड द ग्राउंड ॲज शोन इन फिगर अँड दिस इज कॉल्ड ॲज मिरेज. आणि यालाच आपण काय म्हणतो? मिरेज. मिरेजची डेफिनेशन काय राहील? द लाईट रेज कमिंग फ्रॉम द distant object, the light rays coming from the distant object appear to be coming from the image of the object inside the ground. Image of the object inside the ground. This is called as mirage. यालाच आपण म्हणतो मृगजळ. दूरवरील वस्तूकडून येणारे प्रकाश किरण, दूरवरील वस्तूकडून येणारे प्रकाश किरण त्या वस्तूच्या जमिनीत असलेल्या प्रतिमेकडून आल्यासारखे भासतात. त्या वस्तूच्या जमिनीत असलेल्या प्रतिमेकडून आल्यासारखे भासतात. इथे आपल्याला प्रकाश किरण जे दिसत आहेत ह्या जमिनीतून आलेले असे वेगळे वाटत आहेत. समोर आपल्याला डिस्टंट ऑब्जेक्ट दिसत आहे, पण याची इमेज ही आहे आणि याचे प्रकाश किरण आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचत आहे. म्हणजे आपल्याला असं वाटत आहे की या इमेज मधून काहीतरी प्रकाश किरण आपल्या डोळ्यापर्यंत येत आहे आणि याला आपण काय म्हणतो? मृगजळ. The effect of the atmospheric conditions on refraction of light can be seen in the twinkling of the star. वातावरणाचा प्रकाशाच्या अपवर्तनावर होणारा एक परिणाम म्हणजेच ताऱ्यांचे लुकलुकणे होय. द इफेक्ट ऑफ द ॲटमॉस्फेरिक कंडिशन, ॲटमॉस्फेरिक कंडिशन जशा आहेत त्यांचा इफेक्ट जो रिफ्रॅक्शन ऑफ लाईट वर आपल्याला दिसतो त्याच्यामुळे आपल्याला तारे लुकलुकताना दिसतात. Stars are self-luminous and can be seen at night in the absence of sunlight. Stars are self-luminous and can be seen at night in the absence of sunlight. तारे हे स्वयंप्रकाशित असतात आणि सूर्यप्रकाश नसताना रात्री आपल्याला ते दिसतात. They appear to be point source. ते आपल्याला एका पॉइंट सोर्स सारखे दिसतात बिकॉज ऑफ देअर बीइंग ॲट अ व्हेरी लार्ज डिस्टन्स फ्रॉम अस. ते आपल्याला एका बिंदूप्रमाणे दिसतात कारण ते आपल्यापासून हजारो किलोमीटर, लाखो किलोमीटर, लाखो प्रकाश वर्ष दूर आहेत म्हणून आपल्याला ते एका बिंदूप्रमाणे दिसतात. जरी त्यांना स्वतःचा लाईट असेल तरीही ते आपल्याला एका छोट्याशा बिंदूप्रमाणे दिसतात. ॲज द डेन्सिटी ऑफ द एअर इन्क्रीजेस विथ लोअरिंग हाईट above the surface of the earth, the refractive index also increases. As the density of air increases with lowering height, जसजसं आपण बाहेरून हा प्रकाशाचा लाईट जसजसा हा बाहेरून येत आहे तर इथे डेन्सिटी हवेची कमी आहे, इथे त्याच्यापेक्षा जास्त आहे, इथे त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि इथे सगळ्यात जास्त आहे. मग याच्यामुळे काय होतो? याच्यामुळे आपल्याला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मध्ये सुद्धा परिणाम घडतात, ते सुद्धा बदलतात आणि यामुळे आपल्याला काय होतात? ते तारे लुकलुकताना दिसतात. स्टार लाईट कमिंग टुवर्ड्स अस ट्रॅव्हल फ्रॉम द रेअरर मीडियम टू डेन्सर मीडियम अँड कॉन्स्टंटली बेंड टुवर्ड्स द नॉर्मल. ह्या स्टार कडून जो लाईट आपल्यापर्यंत येतो हा रेअरर मीडियम मध्ये, म्हणजे इथे व्हॅक्यूम आहे, या व्हॅक्यूम मीडियम मधून रेअरर मीडियम मधून डेन्सर मीडियम मध्ये येत आहे. याच्यापेक्षा या रेअरर मीडियम मधून या डेन्सर मीडियम मध्ये येत आहे, या डेन्सर मीडियम मधून या रेअरर मीडियम मधून या डेन्सर मीडियम मध्ये येत आहे. म्हणजे जसजसा आपण प्रकाशाचा आपल्याला रिफ्रॅक्शन होताना दिसेल तर तो नॉर्मलकडे बेंड झालेला असेल ना. धिस मेक द स्टार अपियर टू बी हायर इन द स्काय. आणि याच्यामुळे आपल्याला काय दिसते? हा जो स्टार आहे हा आपल्याला असा वाटतो की खूप उंचावर आहे, त्याच्या असलेल्या जागेवरून तो आपल्याला उंचावर दिसतो. हा एक ट्रू पोझिशन आहे स्टारची. इथून हा लाईट निघाला, इथं हा बेंड झाला नॉर्मलकडे, मग अजून बेंड झाला नॉर्मलकडे, मग अजून बेंड झाला नॉर्मलकडे आणि अजून बेंड झाला नॉर्मलकडे. मग इथे आपल्याला असं वाटत आहे की हा इथून सरळ असा आहे, तर हे आपल्याला स्टार कुठे वाटतो? त्या हॉरिझॉनच्या वर वाटतो. ऍक्च्युअल मध्ये तो हॉरिझॉनच्या खालीच आहे, पण आपल्याला कसा दिसतो? हॉरिझॉनच्या वर.
द अपॅरंट पोझिशन ऑफ द स्टार कीप्स चेंजिंग अ बीट. आणि याला आपण काय म्हटलं होतं, याला आपण म्हटलं होतं अपॅरंट पोझिशन, याला म्हटलं होतं आपण ट्रू पोझिशन. अपॅरंट पोझिशन ही स्टारची स्थिर नसून किंचितशी बदलत राहते, थोडी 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 बदलत राहते. ती स्थिर आहे का? नाही. This is because of the motion of the atmospheric air and changing air density and temperature. आणि ती का बरं बदलते? कारण ॲटमॉस्फेरिक एअरची मोशन होत राहते आणि एअरची डेन्सिटी सुद्धा बदलत राहते, सोबत सोबत टेम्परेचर सुद्धा बदलतो हवेचं. त्यामुळे आपल्याला तो स्टार एका फिक्स पोझिशनला दिसत नाही. बिकॉज ऑफ दिस द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द एअर कीप चेंजिंग कंटिन्युअसली. आणि याच्यामुळे काय होते, तो दर सेकंदाच्या फ्रॅक्शनला तो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स बदलत राहतो. बिकॉज ऑफ दिस चेंज द पोझिशन अँड द ब्राईटनेस ऑफ द स्टार कीप चेंजिंग कंटिन्युअसली. आणि तो दर सेकंदाला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स बदलत राहतो त्या टेम्परेचरमुळे, त्या एअरच्या मुवमेंटमुळे. आणि म्हणून आपल्याला तो स्टार जो आहे तो काय दिसतो, आपल्याला त्याचा ब्राईटनेस चेंज होताना दिसतो. आणि ते ब्राईटनेस जे चेंज होत आहे त्याच्यामुळे ते आपल्याला ट्विंकलिंग करताना दिसतात, लुकलुकताना दिसतात. अपवर्तनांकात होणाऱ्या बदलामुळे ताऱ्याची आभासी स्थिती आणि प्रखरता सतत बदलत असते आणि त्यामुळे ते आपल्याला लुकलुकताना दिसतात. इथे आपल्याला दिसलं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा कॉन्स्टंट नसतो, हवेच्या तापमानावर सुद्धा आणि हवेच्या घनतेवर सुद्धा तो अवलंबून असतो आणि तो दर सेकंदाला बदलतो, फ्रॅक्शन ऑफ सेकंदाला बदलतो. त्यामुळे आपल्याला या अपॅरंट स्टारची पोझिशन एका ठिकाणी दिसत नाही. याच्यातून येणारा प्रकाश जो असतो तो आपल्याला कमी जास्त होताना दिसतो आणि म्हणूनच आपल्याला तारे लुकलुकताना दिसतात. वी डू नॉट सी ट्विंकलिंग ऑफ प्लॅनेट. आपल्याला जे प्लॅनेट असतात त्यांचं ट्विंकलिंग कधीच दिसणार नाही. दिस इज बिकॉज प्लॅनेट आर मच क्लोजर टू अस ॲज कम्पेअर्ड टू स्टार. आणि हे का बरं होते, प्लॅनेट का बरं ट्विंकलिंग करताना दिसत नाही? कारण ते प्लॅनेट आपल्याला त्या स्टारपेक्षा खूप जवळ आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ते ट्विंकलिंग करताना दिसत नाही. हा एक पहिला रिझन. आणि दुसरं त्यांचा स्वतःचा ओन लाईट नाही, ते काय करतात, रिफ्लेक्शन करतात. They therefore do not appear as a point source but appear as a collection of point source. आणि याच्यामुळे काय होते, ते खूप मोठे असल्यामुळे ते आपल्याला पॉइंट सोर्स नसतात, तर ते आपल्याला पूर्ण पॉइंट सोर्सचा एक छोटा गोळकाच दिसतो. Because of change in atmospheric refractive index, the position as well as the brightness of individual point source changes, but the average position and total average brightness remain unchanged and planets do not twinkle. वातावरणातील बदलत्या स्थितीमुळे यातील काही बिंदू अधिक तेजस्वी तर काही कमी तेजस्वी दिसतात आणि त्यांचे स्थानही बदलते, पण त्यांची एकूण सरासरी प्रखरता स्थिर राहते. तसेच त्यांचे सरासरी स्थानही स्थिर राहते, म्हणून ते आपल्याला लुकलुकताना दिसत नाहीत. प्लॅनेट्स आपल्याला रात्रीच्या वेळी आकाशात लुकलुकताना दिसत नाहीत. बाय सनराइज वी मीन द अपीरन्स ऑफ द सन अबोव्ह द होरिझॉन. सूर्योदय म्हणजे काय, तर तो होरिझॉनच्या वर येणं, याला आपण सूर्योदय म्हणतो. बट व्हेन द सन इज समवॉट बिलो द होरिझॉन, its light rays are able to reach us along a curved path due to their refraction through the earth atmosphere. जेव्हा सूर्य हा आपल्या होरिझॉन पेक्षा खाली असतो तेव्हा त्याचा लाईट आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचतो, कारण रिफ्रॅक्शनमुळे हवेतून येणारा तो सूर्याचा लाईट ह्या रिफ्रॅक्शनमुळे बेंड होत जातो आणि तो आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचतो. सूर्य तर होरिझॉनच्या खालीच आहे, पण तो आपल्याला दिसत आहे होरिझॉनच्या वर. Thus we see the sun even before it emerge above the horizon.
तो होरिझॉनच्या वर यायच्या आधीच, सूर्योदय होरिझॉनवर झाल्यानंतरच होतो, पण तो होरिझॉनवर वर यायच्या आधीच आपल्याला सूर्य दिसायला लागतो. सेम थिंग हॅपन ॲट द टाइम ऑफ सनसेट. आणि अशीच गोष्ट होते सनसेट होताना. वी कीप सीइंग द सन फॉर अ शॉर्ट व्हाईल इवन आफ्टर इट गोज बिलो द होरिझॉन. सूर्यास्त होताना तो होरिझॉनच्या खाली जरी गेलेला असेल, सूर्यास्त झाला होरिझॉन खाली गेला म्हणजे, पण त्याचा जो लाईट बेंड होतो याच्यामुळे आपल्याला असं वाटते की आता सूर्यास्त होत आहे, कारण तो बेंड लाईट आपल्यापर्यंत पोहोचतो आणि आपल्याला तो सूर्य डुबताना दिसतो. आता आपल्याला पाहायचं आहे डिस्पर्शन ऑफ लाईट. लाईट इज इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. लाईटला आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन म्हणतो. प्रकाश हा विद्युत चुंबकीय प्रारण आहे. वेवलेंथ इज अन इम्पॉर्टंट प्रॉपर्टी ऑफ रेडिएशन. रेडिएशन हे आपण नेहमी वेवलेंथ मध्ये मोजतो. इथे पहा, इथे आपल्याला दिसत आहेत, ही वेवलेंथ आहे. काय आहे? वेवलेंथ. याच्या मधात आपल्याला एक वरत रिज दिसते आणि एक क्रीज दिसते. रिज आणि क्रीज. द वेवलेंथ ऑफ रेडिएशन टू विच अवर आईज आर सेन्सिटिव्ह इज बिटवीन 400 to 700 नॅनोमीटर. सूर्यापासून आपल्यापर्यंत एवढे रेज येतात आपल्या पृथ्वीपर्यंत. गॅमा रेज, एक्स रेज, अल्ट्राव्हायोलेट रेज, इन्फ्रारेड रेज, रेडिओ वेव्ज. या अल्ट्राव्हायोलेट आणि इन्फ्रारेड याच्या मधात 400 नॅनोमीटर पासून तर 700 किंवा 750 नॅनोमीटर पर्यंत जो लाईट आहे तोच आपल्या डोळ्याला जाणवतो. एक छोटासा स्पेक्ट्रम आहे जो आपल्या डोळ्याला दिसतो. तो किती आहे? 400 to 700 नॅनोमीटर पर्यंतचा. आणि यातही 7 कलर आहेत. पहा इथे, इथे सूर्यापासून रेडिओ वेव्ज येतात सगळ्यात पहिले, त्याच्यानंतर मायक्रोवेव्ज, त्याच्यानंतर इन्फ्रारेड रेज, त्याच्यानंतर हा विजिबल लाईट, आणि त्याच्यानंतर अल्ट्राव्हायोलेट रेज, त्याच्यानंतर एक्स रेज आणि गॅमा रेज. तो विजिबल लाईट फक्त आपल्या डोळ्याला दिसतो म्हणून आपण त्याला विजिबल लाईट म्हटलं. आणि तो विजिबल लाईट हा 7 कलर पासून बनलेला आहे आणि ज्याला आपण लक्षात ठेवलं होतं व्हिबजोर, VIBGYOR, व्हायोलेट. इथे पहा, इथे आपल्याला दिसलं व्हायोलेट, इंडिगो, ब्ल्यू, ग्रीन, येलो, ऑरेंज आणि रेड. VIBGYOR, व्हिबजोर. आणि आपल्याला लक्षात ठेवायचं आहे 1 नॅनोमीटर म्हणजे 10⁻⁻9 मीटर. 10 raised to the power -9 मीटर. 1 नॅनोमीटर म्हणजे 10⁻⁻9 मीटर. In vacuum, the velocity of the light rays of all frequencies is the same. त्यांची फ्रिक्वेन्सी कोणतीही असू द्या व्हॅक्यूम मध्ये, त्यांची व्हेलॉसिटी ही नेहमी सारखी असेल. But the velocity of the light in the medium depends on the frequency of light, and thus different color travel with different velocity. पण मीडियम मध्ये जेव्हा प्रकाश हा एंटर करतो तेव्हा वेगवेगळ्या रंगांची, वेगवेगळ्या लाईटच्या फ्रिक्वेन्सीची वेगवेगळी फ्रिक्वेन्सी असेल, व्हेलॉसिटी वेगवेगळी असेल. आणि याच्यामुळे काय होतो? याच्यामुळे आपल्याला ते लाईट स्प्लिट होतात. The process of separation of light into its component color while passing through a medium is called as dispersion of light. Whenever the light get enter into the medium, it gets split into its component color, and that phenomenon is called as the dispersion of light. इथे आपल्याला पाहायला मिळते या प्रिझम मध्ये जेव्हा प्रकाशाचं किरण येत आहे तर ते पांढऱ्या रंगाचं आहे, पण या प्रिझम मध्ये म्हणजे मीडियम मध्ये एंटर केल्यानंतर हा 7ही रंगापासून बनलेला जो पांढरा रंग आहे, या 7ही रंगांची वेवलेंथ वेगवेगळी आहे आणि प्रत्येक वेवलेंथची व्हेलॉसिटी मीडियम मधून वेगवेगळी आहे. त्याच्यामुळे हे त्याच्या कॉम्पोनंट कलर मध्ये स्प्लिट झाले आणि या स्प्लिट होण्याच्या फेनॉमेनॉनलाच आपण डिस्पर्शन ऑफ लाईट असे म्हणतो.
Sir Isaac Newton was the first person to use a glass prism to obtain the sun spectrum. इझॅक न्यूटननी सगळ्यात पहिल्यांदा प्रिझम वापरला होता सनलाईटला स्प्लिट करण्यासाठी आणि त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं होतं की सूर्यप्रकाश हा 7 रंगांपासून बनलेला आहे. When light when white light is incident on the prism, different color bend through the different angle. जेव्हा हा व्हाईट लाईट या प्रिझमवर पडला तर वेगवेगळे रंग हे वेगवेगळ्या वेलॉसिटीनी बेंड होऊन निघालेत. त्यांची वेलॉसिटी वेगवेगळी होती, त्याच्यामुळे त्यांचं बेंडिंग सुद्धा वेगवेगळं झालं आणि ते रंग त्यांच्या कॉम्पोनंट कलरमध्ये या पांढऱ्या रंगाच्या प्रकाशाच्या कॉम्पोनंट कलरमध्ये ते बदललेत. आणि त्याच्यापासून आपल्याला इथे माहिती आहे 7 रंग मिळालेले आहेत: व्हायोलेट, इंडिगो, ब्ल्यू, ग्रीन, येलो, ऑरेंज आणि रेड. याला आपण म्हणतो VIBGYOR, विबजोर. अमॉंग द 7 कलर रेड बेंड्स द लीस्ट. या 7 कलर पैकी रेड हा कमीत कमी बेंड होतो म्हणून तो सगळ्यात वर राहतो आणि व्हायोलेट कलर हा जास्तीत जास्त बेंड होतो म्हणून तो सगळ्यात खाली राहतो. अमॉंग द 7 कलर रेड बेंड्स द लीस्ट while violet bend the most. Thus, as shown in figure, the 7 color emerge among the different path and get separated. आता आपल्याला पाहायचं आहे partial and total internal reflection. Partial and total internal reflection. When light enters a rarer medium from a denser medium, इट गेट पार्शियली रिफ्लेक्टेड. जेव्हा प्रकाश हे घन माध्यमातून विरल माध्यमात जातात मार्गक्रमण करतो तेव्हा त्याचा आंशिक रूपात थोडासा लाईट जो आहे तो रिफ्लेक्ट होतो. त्या माध्यमात परावर्तनाच्या नियमाप्रमाणे प्रकाशाचा काही भाग पहिल्या माध्यमात परततो. जेव्हा इथे लाईट हा याच्यातून पास होतो डेन्सर मीडियम मधून रेअरर मीडियम मध्ये जेव्हा लाईट जातो तेव्हा याच्यातला काही भाग हा त्या पहिल्या डेन्सर मीडियम मध्येच परत येतो आणि ह्यासच आपण रिफ्लेक्शन, पार्शियल रिफ्लेक्शन असे म्हणतो, है ना. when light passes from denser medium to rarer medium, the some amount of light get reflected back and comes in a first denser medium which we call partial reflection. यालाच आपण काय म्हणतो? partial reflection. The rest of the light gets refracted and goes into the rarer medium. आणि उरलेला लाईट जो आहे हा रिफ्रॅक्टेड होतो आणि तो रेअरर मीडियम मध्ये निघून जातो. As the light is going from the denser to rarer medium, it bends away from the normal. आपल्याला माहिती आहे पहिला नियम होता की जेव्हा लाईट हा रेअरर मीडियम मधून डेन्सर मीडियम मध्ये होतो तेव्हा तो नॉर्मल कडे बेंड होतो आणि जेव्हा लाईट हा डेन्सर मीडियम मधून रेअरर मीडियम कडे जातो तेव्हा तो नॉर्मल पासून दूर जातो. That is, the angle of incidence I is smaller than the angle of refraction. If we increase the I, R will also increase. जर आपण अँगल ऑफ इन्सिडन्स वाढवला तर अँगल ऑफ रिफ्रॅक्शन सुद्धा वाढेल अकॉर्डिंग टू स्नेल्स लॉ, ॲज द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज कॉन्स्टंट. कारण रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा नेहमी कसा असतो? कॉन्स्टंट. इफ वी इन्क्रीज द आय, आर विल ऑल्सो इन्क्रीज अकॉर्डिंग टू स्नेल्स लॉ. स्नेल नावाच्या सायंटिस्टने सांगितलं होतं की रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा नेहमी कॉन्स्टंट असतो आणि तुम्ही अँगल ऑफ इन्सिडन्स वाढवला तर अँगल ऑफ रिफ्रॅक्शन सुद्धा वाढेल. फॉर अ पर्टिक्युलर व्हॅल्यू ऑफ आय, द व्हॅल्यू ऑफ आर बिकम इक्वल टू 90.
जर समजा एखाद्या वेळेस असा असेल, एक काहीतरी आपल्याला प्रकाशाचं अपवर्तन होताना आपल्याला जेव्हा 90 हा एवढा अँगल मिळेल, तर त्या इन्सिडेंट रेच्या त्या अँगलला आपण म्हणतो क्रिटिकल अँगल. फॉर अ पर्टिक्युलर व्हॅल्यू ऑफ आय, हे आयची काहीतरी व्हॅल्यू होती. फॉर अ पर्टिक्युलर व्हॅल्यू ऑफ आय, द व्हॅल्यू ऑफ आर, म्हणजे इन्सिडेंट रेच्या काहीतरी अँगलला एक जो आपला रिफ्रॅक्टेड रे होता हा नॉर्मल पासून एक्झॅक्ट 90 डिग्रीवर असेल, तर त्या अँगलला आपण क्रिटिकल अँगल असे म्हणतो. फॉर अ पर्टिक्युलर व्हॅल्यू ऑफ angle of incident, the value of angle of refraction become equal to 90 degree, and this value of I is called as the critical angle. For the angle of incidence larger than the critical angle, the angle of refraction is larger than 90. आणि या क्रिटिकल अँगल पेक्षा जर आपण अजून अँगल वाढवत गेलो तर आपल्याला तो 90 पेक्षाही मोठा होताना दिसेल अँगल ऑफ रिफ्रॅक्शन. सच रेज रिटर्न टू द डेन्सर मीडियम ॲज शोन टुवर्ड्स द राईट. इथे पहा, इथे अँगल होता 48.8 डिग्री. अँगल ऑफ इन्सिडन्स किती होता? 48.8 डिग्री. तेव्हा अँगल ऑफ रिफ्रॅक्शन किती होता? 90 डिग्री. इथे आपण या क्रिटिकल अँगलची व्हॅल्यू जर वाढवली, आपण जर त्याला 60 डिग्री केलं तर तो आपल्याला रिफ्रॅक्टेड अँगल सुद्धा काय दिसेल? हा 90 पेक्षा वाढलेला आहे, हा 90 डिग्री पेक्षा वाढलेला आहे ना. या नॉर्मल पासून जर आपण काढला तर हा वाढलेला आहे. Thus all the light get reflected back into the dense medium. आणि हा जर आपल्याला क्रिटिकल अँगल मिळाला तर तो आपल्याला सगळा लाईट पुन्हा परत त्या डेन्सर मीडियम मध्ये मिळू शकतो. अँड दिस इज कॉल्ड ॲज द टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. आणि यालाच आपण काय म्हणतो? टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. वॉटरसाठी क्रिटिकल अँगल नेहमी 48.8 डिग्री असते. ज्या वॉटरची रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सची व्हॅल्यू 1.33 असेल आणि एअरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1 असेल, तर अशा वेळेस क्रिटिकल अँगल हा 48.8 डिग्री असतो. जर हा लाईट मी 48.8 डिग्री एवढा जर बेंड केला तर हा पूर्णच्या पूर्ण लाईट मला ह्याच डेन्सर मीडियम मध्ये मिळेल. We can determine the value of the critical angle as follow. 1n2 is equal to sin I upon sin R. For the total internal reflection, I is equal to critical angle, R is equal to 90 degree. आपल्याला अँगल ऑफ रिफ्लेक्शन हा 90 डिग्रीच्या वर असायला हवा. अँगल ऑफ रिफ्रॅक्शन हा 90 डिग्रीच्या वर असायला हवा, म्हणून आपण मिनिमम 90 पकडलेला आहे. तर आपल्याला आर ची व्हॅल्यू किती मिळाली? 90 डिग्री. म्हणून आपण काय म्हटलं? 1n2 रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द फर्स्ट मीडियम, refractive index of the second medium with respect to first medium is equal to sin I upon sin 90 degree. आणि आपल्याला माहिती आहे sin I हाच आपल्याला काय मिळेल? 1n2 एवढा. कारण sin 90 डिग्री हा 1 असतो, म्हणजे इथे sin 90 डिग्रीची व्हॅल्यू किती झाली? 1. तर आपल्याला sin I हा 1n2 एवढा असेल. रेनबो इज अ ब्युटिफुल नॅचरल फेनॉमेनॉन. इट इज कंबाईन इफेक्ट ऑफ द नंबर ऑफ नॅचरल प्रोसेस. आता आपल्याला पाहायचं आहे की रेनबो कसे बनतात. रेनबो हा सगळ्यात चांगला निसर्गातला नैसर्गिक घटनाचं एकत्रीकरण करणारा आहे. रेनबो म्हणजे इंद्रधनुष्य, आणि ती खूप सुंदर घटना आहे. It is combined effect of dispersion, refraction and total internal reflection of light. हा तीनही घटकां मिळून बनलेला रेनबो असतो. कोणते तीन घटक? लाईटचं डिस्पर्शन,
लाईटचं रिफ्रॅक्शन आणि टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. डिस्पर्शनही होते, रिफ्रॅक्शनही होते आणि टोटल इंटरनल रिफ्लेक्शन सुद्धा होते. आणि या तीनही घटकांपासून इंद्रधनुष्य बनतो. इट कॅन बी सीन मेनली आफ्टर अ रेनफॉल. आपल्याला नेहमी रेनबो हा पाऊस पडल्यानंतरच दिसतो. स्मॉल ड्रॉपलेट ऑफ वॉटर ऍक्ट्स ॲज अ स्मॉल प्रिझम. हवेत असणारे पाण्याचे छोटे छोटे थेंब हे आपल्याला प्रिझम प्रमाणे काम करतात. वेन लाईट रेज फ्रॉम द सन एंटर these droplet, it get refracted and disperse. इथे जेव्हा लाईट रे या सन पासून सगळ्यात पहिल्यांदा या वॉटर ड्रॉपलेट मध्ये जातात तेव्हा तिथे कोणता फेनॉमेनॉन होतो? रिफ्रॅक्शन. कोणता होतो? रिफ्रॅक्शन. आणि तो लाईट स्प्लिट होतो. काय होतो? स्प्लिट होतो आणि डिस्पर्स व्हायला सुरुवात होते. त्यालाच आपण डिस्पर्शन म्हटलं. वेन light split into its component color, this is called as the dispersion. आणि रिफ्रॅक्शन नंतर काय झालं इथे? इथे आपल्याला जेव्हा हा व्हाईट लाईट या ड्रॉपलेट मध्ये येतो तेव्हा सगळ्यात पहिला फेनॉमेनॉन रिफ्रॅक्शनचा होतो आणि त्याच्यानंतर काय होते? त्या लाईटचं डिस्पर्शन होते. म्हणजे तो 7 रंगात विभागला जातो आणि तो 7 रंगात विभागला गेल्यानंतर मग काय होते? टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. आणि ह्या लाईट ह्या पाण्याच्या ड्रॉपलेटमध्ये हा 7 रंगात विभागला गेलेला रंग हा इंटरनल रिफ्लेक्शन झाल्यामुळे पुन्हा परत येतो आणि पुन्हा परत आल्यानंतर त्याच्यानंतर तिथे काय होते? रिफ्रॅक्शन होते. रिफ्रॅक्शन झाला की मग पुन्हा हे 7ही रंग आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचतात आणि आपल्याला तो व्हाईट लाईट 7 रंगाचा दिसतो आणि पर्टिक्युलरली आपल्याला इंद्रधनुष्य दिसायला सुरुवात होते. Then there is an internal reflection as shown in the figure, and after that once again the light get refracted while coming out of the droplet. इथे पहा, इथे काय झालं होतं? हा सन पासून निघालेला पांढरा प्रकाश हा जेव्हा वॉटर ड्रॉपलेट्स मध्ये आला तेव्हा रिफ्रॅक्शन झालं. बी या पॉइंटला काय झालं? रिफ्रॅक्शन झालं. सी या पॉइंटला टोटल इंटरनल रिफ्लेक्शन झालं. रिफ्रॅक्शन झाल्यामुळे इथे तो लाईट त्याच्या कॉम्पोनंट कलर मध्ये डिस्पर्स झाला म्हणून इथं आपण त्याला म्हटलं डिस्पर्शन. आणि इथे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन होऊन पुन्हा त्याच्या अपोजिट साइडला तो पुन्हा रिफ्रॅक्टेड झाला आणि आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचला. म्हणजे याचा अर्थ वॉटर ड्रॉपलेट कडे 2 वेळा तो रिफ्रॅक्टेड होतो आणि 1 वेळा इंटरनल रिफ्लेक्शन होते. ऑल these 3 प्रोसेसेस टुगेदर प्रोड्यूस द रेनबो. आणि या तीनही घटकांमुळे आपल्याला इंद्रधनुष्य बनलेला मिळतो. आता आपल्याला प्रॉब्लेम पाहायचा आहे. द ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द वॉटर इज 1.36. आता इथे आपल्याला दिलेला आहे ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. व्हॉट इज द वेलॉसिटी ऑफ द लाईट इन वॉटर? वेलॉसिटी ऑफ लाईट इन व्हॅक्यूम इज इक्वल टू 3 into 10⁸. हा काय बोल ना. हा हा नाही. हा ना ताई, म्हणजे पार्सल बिर्सल नको भेटू. अरे पार्सल नाही नाही काहीच नाही तिथे. मी जिंक्या म्हणजे जिमेलो हो. जिम जिमेलो ताई मी. हो मी शायद तो उरा करते डब्बू लेके. हाँ हाँ. उरा उरा घर से डब्बू लेके आया तो दोपहर का 4 बजे. उरा हाथेच फिरलो होतो मी. उरा પછી नाश्तो बी કર્યા मी. 3 बजे नाश्तो કર્યા. हाँ हाँ.
पूरा बच्चा वो डब को भी लेके आया तो पूरा वो आज ही काटे गया था पूरा तो बोले जिम्मे में। हाँ ठीक। हाँ हाँ ठीक है। हेलो। इथे आपल्याला सगळ्यात पहिला प्रॉब्लेम पाहायचा आहे. द ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द वॉटर इज 1.36. इथे ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स दिलेला आहे वॉटरचा 1.36 आणि विचारलेलं काय व्हॉट इज द व्हेलॉसिटी ऑफ द लाईट इन वॉटर आणि लाईटची व्हेलॉसिटी विचारलेली आहे सेकंड मीडियम मधली. इथे आपल्याला पटकन लक्षात यायला पाहिजे व्हेलॉसिटी ऑफ द लाईट इन व्हॅक्यूम इज 3 × 10⁻⁸ मीटर पर सेकंद. कधी कधी हा प्रॉब्लेम मध्ये प्रोव्हाइड केलेला असतो गिवन असते किंवा कधी आपल्याला अझूम करायचा असतो म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं व्हेलॉसिटी ऑफ द लाईट ही व्हॅक्यूम मध्ये 3 × 10⁸ मीटर पर सेकंद एवढी असते. मग आता आपल्याला इथे विचारलेलं काय आहे तर आपल्याला लिहिताना काय लिहायचं आहे आन्सर. आता इथे गिवन काय काय दिलेलं आहे आपल्याला द ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ वॉटर इज 1.36 आणि दुसरं दिलेलं आहे आपल्याला व्हेलॉसिटी ऑफ द लाईट इन व्हॅक्यूम म्हणजे V1 दिलेला आहे 3 × 10⁸ मीटर पर सेकंद आणि n दिलेला आहे आपल्याला 1.36. काढायचा काय आहे आपल्याला V1/V2 आपल्याला काढायचा आहे V2. काढायचं काय आहे V2. मग आता आपण लिहिली सगळ्यांची व्हॅल्यू 1.36 n दिलेला होता 1.36 आणि V1 दिलेला आहे आपल्याला 3 × 10⁸ मीटर पर सेकंद डिवायडेड बाय V2 आणि V2 इज इक्वल टू मग आपल्याला मिळेल 2.21 × 10⁸ मीटर पर सेकंद. 2.21 × 10⁸ मीटर पर सेकंद. दुसरा प्रॉब्लेम असा आहे द लाईट ट्रॅव्हल विथ अ व्हेलॉसिटी 1.5 × 10⁸ मीटर पर सेकंद इन अ मीडियम. एका मीडियम मध्ये लाईट हा ट्रॅव्हल करतो 1.5 × 10⁸ मीटर पर सेकंद या व्हेलॉसिटीनी. ऑन एंटरिंग इन अ सेकंड मीडियम इट्स व्हेलॉसिटी बिकम 0.75 × 10⁸ मीटर पर सेकंद आणि तो सेकंड मीडियम मध्ये जेव्हा जातो तेव्हा त्याची व्हेलॉसिटी असते 0.75 × 10⁸ मीटर पर सेकंद. तर त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सेकंड मीडियमचा फर्स्ट मीडियमला अनुसरून काय असेल हे विचारलेलं आहे. व्हॉट इज द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम. तर काय आला तिथे आपल्याला गिवन दिलेला आहे V1 किती दिलेला आहे 1.5 × 10⁸ मीटर पर सेकंद. V2 दिलेला आहे आपल्याला 0.75 × 10⁸ मीटर पर सेकंद आणि आपल्याला विचारलेलं आहे व्हॉट इज द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट वन म्हणजे आपल्याला विचारलेलं आहे 2n1. काय विचारलेलं आहे आपल्याला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम 2n1. 2n1 चा फॉर्म्युला काय होता 2n1 चा फॉर्म्युला होता 1.5 म्हणजे V1/V2 1.5 × 10⁸ डिवायडेड बाय 0.75 × 10⁸ आणि हा येतो जवळपास 2. किती आला हा 2.